जीवन विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत। फ्रेंड्स, आज मी एक नवीन विषय घेऊन आले आहे। तो म्हणजे सध्या पावसाळा ऋतू बंद झालेला आहे आणि हिवाळा सुरू होईल आणि अशातच आपल्या लहान मुलांना वातावरणाच्या बदलामुळे आणि ऋतू बदलामुळे सर्दी खोकला आणि तापाचा त्रास हा होत असतो। तर फ्रेंड्स, हा सर्दी खोकला आणि तापाच्या त्रासावरती मी आज तुम्हाला एक अतिशय रामबाण आणि सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून एक काढा बनवून दाखवणार आहे। तो काढा तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्दी खोकला आणि तापासाठी वापरू शकता। तर फ्रेंड्स, हा जो काढा आहे तो तुम्ही तुमच्या मुलांना 2 वेळा द्यायचा आहे। तर वेळ न घालवता जाणून घेऊया या वस्तू कोणकोणत्या आहेत ज्या आपण काढ्यामध्ये यूज केलेल्या आहेत। तर फ्रेंड्स, या ठिकाणी आपण तुळशीची पानं घेतलेले आहेत। तुळशीची 4 ते 5 पाने आपण या ठिकाणी काढा बनवण्यासाठी घेतलेले आहेत। त्यासोबतच या ठिकाणी मी एका बाउलमध्ये ओवा घेतलेला आहे, यालाच अजवाईन सुद्धा म्हटलं जातं, आणि अद्रकचा एक छोटासा तुकडा मी या ठिकाणी घेतलेला आहे। तर या ज्या 3 गोष्टी आहेत तर त्यांच्या मदतीने आपण आपल्या मुलांच्या सर्दी खोकल्यासाठी एक काढा बनवणार आहोत। तर फ्रेंड्स, आणि या ठिकाणी मध देखील घेतलेला आहे। मध गरजेनुसार वापरायचं आहे। जर तुमची मुलं तसाच काढा पित असतील तर मधाचा वापर करण्याची काही गरज नाही। फ्रेंड्स, हा जो काढा आहे तो तयार करण्यासाठी आपण या वस्तू घेतलेल्या आहेत। तर यामध्ये तुळशीची पाने आपण घेतलेली आहे, कारण तुळशीमध्ये अँटी फंगल, अँटी बॅक्टेरियल आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचे गुणधर्म असतात। आणि तुळशीमुळे आपल्याला जे वातावरणाच्या बदलामुळे जे सर्दी खोकला होत असतं तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला मदत ही होत असते। त्यासोबतच ओव्यामध्ये सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे घटक असतात। आणि अद्रक जरी चवीला तिखट लागत असेल तरी त्यामध्ये बरेच असे काही गुणधर्म असतात की ज्यामुळे आपल्याला ह्या ज्या वातावरणाच्या बदलामुळे सर्दी खोकला झालेला आहे तर ते कमी होण्यास किंवा बरे होण्यास मदत करत असतं। तर फ्रेंड्स, अद्रकमुळे जो आपल्याला कफ झालेला आहे तर तो कफ मोकळा होण्यास सुद्धा मदत होत असते। जर तुम्हाला सर्दी खोकला झाला, अद्रकचा एक तुकडा तुम्ही चगळू शकता, त्याने सुद्धा तुमच्या घशातील जे इन्फेक्शन आहे तर ते इन्फेक्शन सुद्धा दूर होण्यास मदत होणार आहे। तर फ्रेंड्स, आपण हा काढा तयार करणार आहोत। तर त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच एक कपभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे। आणि यामध्ये हे 4 ते 5 तुळशीची पाने टाकायची आहेत। त्यासोबतच हा चिमूटभर ओवा तुम्हाला टाकायचा आहे आणि अद्रक किसून किंवा त्याचे तुकडे करून तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत। आणि हे जे मिश्रण आहे तर ते चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचं आहे। चला तर मग आपण कृती करून पाहूया। तर फ्रेंड्स, या ठिकाणी आपण गॅसवरती काढा उकळायला ठेवलेला आहे। तो जोपर्यंत उकळून तो काढा आपल्याला त्या वस्तूंचा अर्क उतरेपर्यंत आपल्याला उकळू द्यायचा आहे। जरा मंद गॅसवरती तुम्ही हा काढा उकळू द्यायचा आहे। तर फ्रेंड्स, आपला काढा हा तयार झालेला आहे। आता आपण एका बाउलमध्ये त्याला गाळून घेऊया। तर मी हा काढा या ठिकाणी बाउलमध्ये गाळून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये मध ऍड करणार आहोत। फ्रेंड्स, या ठिकाणी मध हा ऑप्शनल आहे, कारण जर तुमची मुले तसाच काढा पित असतील तर तुम्ही मध नाही ऍड केला तरी चालेल। परंतु बहुतेकदा काय होतं की आल्यामुळं काढ्याला एक तिखटपणा येत असतो आणि मुलं बऱ्याच वेळा तो पिण्यासाठी नकार देत असतात, म्हणून तुम्ही मध हा ऍड केलाच पाहिजे। सोबतच मध हा खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त असा औषध आहे, म्हणून मी या ठिकाणी या काढ्यामध्ये 1 चमचा मध ऍड करत आहे। त्याने एक प्रकारची टेस्टही येईल आणि तुमच्या खोकल्यासाठी सुद्धा मध उपयुक्त राहील। तर हा काढा तुम्हाला तुमच्या मुलांना दिवसातून 2 वेळा द्यायचा आहे, सकाळी आणि संध्याकाळी। याने काय होईल की तुमच्या मुलांना जो वातावरणाच्या किंवा ऋतू बदलामुळे झालेला सर्दी खोकला आहे तर त्यावरती नक्कीच हा रामबाण उपाय ठरणार आहे। असा हा चमत्कारिक काढा तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि तुमच्या मुलांना सर्दी खोकल्यापासून लांब ठेवा। धन्यवाद।